सोडियम का सोडियम काय सोडियम नरते अय बिथून वचणार बिथून वचणार पाहून चेक कर मग घालायचं घेतला ते हो सोडियम करते हा सोडियम अरे होय भिजून वस रे भिजून फायर डिटेल देना फायर डिटेल देना ऐसा मैं डिटेल दूँ कॉल ही जाते ओय खोय दार भितून भितून ओय
P2C साहेब सांग मग कितल्यांक कॉल येईल तुमका साहेब येता सगळं मध्ये मागडाच्या यायला तो हय मडगोच्या रेला गोट सॉलिड आसा हांगा सामके रेग्युलर एक्सिडेंट जावपा लागला न्हू डेंजरस जालां कितले रमलर सुद्दां घालून काय फायदो ना सेम इश्यू जाला तो वयर घालपा जाय रे रेग्युलर जाला रे हे स्पॉट सारको एक्सिडेंट फ्लायओव्हर बांदूनय तेंच हॅलो हॅलो सगळ्यांनी कॉल मला कित्याक घेना आलो तो सगळ्यांक कॉल मारला लिकेज आहा रे अजूनही त्यांचे हय न्हू पंच खंय दिसता धाडटा चालू आहा दाखव सोडियम आसा सोडियम हां वय मरे सोडियम मी कुत्ता मग रोहन नाम केलो कितें आता तुम्ही सगळे सी झालं की झालं का माझे फोटो गाडी मारत त्याका कसं हे करून काढलं यांच्यानी फायर ब्रिगेडीन काढलो पयलीं काडलो आमकां मागीर कॉल येयलो ग्रुपार कसो पडलो खंय तो कितें जालें ताका ब्रेक फेल म्हणटा ब्रेक फेल असो तो सांगता तूं पावलो टायमार ना हांव ना तें सांग हांव बी खंय पावना टायमार कोण पावता त्या टायमार आतां हें सगळें कितें आहा कसलें कॅमिकल आहा तितून सोडियम म्हणटा न्हू तो सोडियम तुम्हारा रिश्तेदार था वो
तुमचं कोण असेल तिथून कोण तुम्ही केला आहेत मला कोण साहेब किती झालं म्हणतात ते टर्न दवपा गाडी नाही चालली अशी म्हणता हां स्किट झाली ती म्हणतात गाडी ती गाडी तो तो कसो आहा तेका तो जीएमसी नेला तो जिकडे चड मेजर आहा सध्या असं दिसता रे होय आता दिसता मेजर आसा म्हणजे असं दिसता मेजर आको दिसता तो खंयसरलो गुजराती तुझ्यात गाडी गाडी गुजरातची डिटेल्स किती मेळ्ळ्या ड्रायव्हराची नाही ना नाही पडगो न्ही कोणता पडगो न्ही कोण बघा आपल्याला येता त्रास होता बरं किती आता लिकेज झालं ते किती कसले डॅमेज आहे तेच कळा ना तुका चिकन ते तुम्ही बरयला ते हां इग्नोडायज करपाक वापरता हां
होय चल चल रोय सायडीन राव तरी गाडी मारीत कोण केमिकल नंबर कितलो जाणा तुम्ही पहले केमिकल होते नाव्या पहिली होतो आम्ही घराला आमच्या बाहेर सिस्टम म्हणटा पळय ते आता केमिकल ह्या केमिकलाक उदक मारपाचें नासलें बाईट दियो सर काय